चार जून नंतर जयंत पाटील काँग्रेसमध्ये जातील असा दावा अजित पवार गटाचे प्रवक्ते सुरत चव्हाणांनी केलाय. इतकंच नाही तर यासाठी राहुल गांधी आणि सोनिया गांधींचा वेळ मागण्यात आला असूनही मुहूर्तही ठरल्याचं सुरत चव्हाणांनी म्हटलंय. दुसरीकडे जयंत पाटील पळपुट्या पुतण्यासारखे काही पळून जाणारे नाहीत असा पलटवार पवार गटाचे प्रवक्ते मेहबूब शेख यांनी केलाय. चार जूनच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष जे शरद पवार गटाचं नेतृत्व करतात जयंत पाटील सुद्धा काँग्रेसमध्ये जातील. त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची वेळ सुद्धा मागितलेली आहे. त्यांचा सुद्धा मुहूर्त ठरलेला आहे आणि चार जूनच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट हा रिकामा होईल आणि अजितदादाच्या नेतृत्वात तिकडचे अनेक लोक आहेत जे अजितदादाच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करतील. सुरत चव्हाण एवढा मोठा नेता नाहीये की त्यांनी जयंत पाटील साहेब कुठे जाणार हे सांगावं. जयंत पाटील साहेब म्हणजे काय अजित पवार नाही की ईडीची नोटीस आली पळाले भाजपच्या दावणीला. जयंत पाटील साहेबाला जायचं असतं तर जयंत पाटील साहेब अगोदरच गेले असते ना. ते शरद पवार साहेबाला वडिलाच्या जागी मानतात. जयंत पाटील साहेब काय शरद पवार साहेबाच्या पळपुट्या पुतण्यासारखे नाहीयेत की ते पळून जातील. ते निष्ठावंत आहेत आणि ते शरद पवार साहेबांसोबत शेवटपर्यंत राहतील याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या मनामध्ये शंका नाही. चार जूनला अजितदादाला ज्या चार जागा मिळाल्या त्यातली एकही जागा निवडून येणार नाही आणि अजितदादाचं जहाज बुडायला लागलं हे त्यांच्या आता लक्षात आलंय म्हणून त्या जहाजातून सगळ्यात पहिली उडी सुनील तटकरे मारणार आहेत. आमच्याकडून जे जायचे होते ते लोक गेलेलेत. आता जे राहिलेत ते निष्ठावंत शरद पवार साहेबाला मानणारी लोक राहिलेत. हे एवढ्या मोठ्या वादळात जे हल्ले नाहीत ते चार जूनच्या नंतर चांगल्या दिवसात